कोल्हापुरी कांदा लसूण मसाला तयार आहे. नमस्कार, मी सुवर्णाच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कोल्हापुरी तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला बघणार आहोत. तर काही वेळेला ऐन पावसाळ्यामध्ये आपलं तिखट संपतं, तर अशा वेळेला मिरची आणून वाळवणं शक्य नसतं किंवा काही लेडीज सर्व्हिस करत असतात, तर त्यांना ही मिरची आणून वाळवून सर्व प्रोसेस करणं शक्य नसतं. तर अशा वेळेला अशा पद्धतीने आपण मिरची पावडर वापरून कांदा लसूण मसाला बनवू शकतो. चला तर मग लगेचच आपण सुरू करूयात. तर इथे मी खडे मसाले जे घेतलेले आहेत ते दाखवते तुम्हाला. तर इथे मी दगडफूल घेतलेला आहे 10 ग्रॅम, दालचिनी 10 ग्रॅम, स्टारफूल 10 ग्रॅम, तीळ 50 ग्रॅम, त्रिफळा 10 ग्रॅम, जायपत्री 10 ग्रॅम, हिंग 10 ग्रॅम, जिरे 50 ग्रॅम, लवंग 10 ग्रॅम, शहाजिरे 10 ग्रॅम, मिरी 10 ग्रॅम, नाकेश्वर 10 ग्रॅम, मोठी वेलची 10 ग्रॅम, खसखस 10 ग्रॅम, एक जायफळ, सुंठ 10 ग्रॅम आणि हळकुंड 20 ग्रॅम आणि इथे मोहरी आहे 20 ग्रॅम, 10 ग्रॅम बडीशेप, मेथी दाणे 10 ग्रॅम, हिरवी वेलची 10 ग्रॅम, धणे आहेत 150 ग्रॅम आणि तेजपान 10 ग्रॅम. तर हे सर्व मसाले मी घेतलेले आहेत. आता हे सर्व मसाले मी निवडून पाकडून घेणार आहे स्वच्छ करून. आणि हे जे तेजपान आहे ते कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आणि हळकुंड जे आहे ते थोडंसं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं, थोडेसे छोटे तुकडे बनवून घ्यायचे आहेत. तर हे सर्व मी बनवून घेते. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याला ओला मसाला काय लागणार आहे ते बघूया. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली एक छोटी जुडी आणि स्वच्छ धुवून निवडून मी पूर्ण कापडावर वाळवून घेतलेली आहे. ही पूर्ण वाळवून घ्यायची आहे. 300 ग्रॅम कांदे घेतलेले आहेत, लांबट कापून घेतलेले आहेत. 200 ग्रॅम लसूण सोलून घेतलेले आहेत. 50 ग्रॅम आलं घेतलेलं आहे, त्याचे सालं काढून तुकडे करून घेतलेले आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याला लागणार आहे सुकं खोबरं. हे पाव किलो सुकं खोबरं आहे. तर याच्या तुकडे मी असे होते म्हणून घेतलेले आहेत. तर तुम्ही खोबरं खिसून घ्या. आणि हे मीठ आहे, अर्धा किलो मी मीठ घेतलेलं आहे. मीठसुद्धा थोडंसं उन्हामध्ये वाळवून किंवा पंख्याखाली वाळवून घ्या पेपरवर. आणि आता आपण मसाले भाजूया. तर इथे मी सर्वप्रथम धणे भाजते. तर मसाले आपल्याला मंद गॅसवर भाजायचे आहेत, छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर धणे तुम्ही तेल न टाकता भाजू शकताय, पण मी 1 चमचाभर तेल टाकून इथे धणे भाजून घेते. तर थोडासा रंग बदलला आणि खरपूस वास आला की आपण हे काढून घ्यायचे आहेत. तर एका भांड्यामध्ये मी हे काढून घेते. तर याच पद्धतीने आपण सर्व मसाले भाजायचे आहेत. तर आता मी जिरं टाकलेलं आहे. जिरंसुद्धा मी थोडंसं तेल टाकून भाजून घेते. मसाले खूप छान भाजायचे आहेत, बारीक गॅसवर भाजायचे आहेत. तर हे सुद्धा आपण काढायचे आहेत. तर सर्व मसाले मी एकत्र काढून घेते. तर आता मी दालचिनीसुद्धा थोडं तेल टाकून भाजून घेते. ही मोठी वेलची आहे. प्रत्येक वेळा मी थोडं थोडं तेल टाकत मसाले भाजून घेत आहे. छोटी वेलची टाकलेली आहे मी. हे थोडेसे फुलले पाहिजेत. तर हे बघा, हे फुललेले आहेत, काढून घेऊया. ही जायपत्री आहे, ही सुद्धा काढून घेऊया आपण. लवंग टाकलेली आहेत, छान फुलल्यानंतर काढायचे आहेत. नाकेश्वर टाकलेलं आहे, काढूयात. तर अशा पद्धतीने सर्व मसाले आपल्याला थोडं थोडं तेल टाकत भाजायचं आहे. त्रिफळ आहे, हे स्टारफूल टाकलेलं आहे मी. आता प्रत्येक वेळेत थोडं थोडं तेल टाकत आहे मी. मिरे टाकलेले आहेत आणि हे मसाले आपण छान भाजून घ्यायचे आहेत थोडं थोडं तेल टाकत. मेथी दाणे टाकलेले आहेत. बडीशेप. तर मी प्रत्येक वेळेला थोडं थोडं तेल टाकत आहे आणि मसाले छान भाजून घेत आहे. हे दगडफूल आहे. तर सर्व मसाले निवडून घ्यायचे आहेत. तीळ टाकलेला आहे, काढून घेऊया. आणि मोहरी भाजूयात आता आपण. हे
याच्यामध्ये आता मी खसखस टाकलेली आहे, हे शहाजिरे आहेत, हे मी जायफळसुद्धा तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा भाजून घेते. आणि हे सुंठचे सुद्धा मी छोटे तुकडे केलेले आहेत. तर हे छान फुलले पाहिजेत, अशा पद्धतीने आपल्याला हे भाजायचे आहेत. हे बघा फुललेले आहेत. तर हे हिंगसुद्धा आपल्याला चांगलं फुलू द्यायचं आहे तेलामध्ये. तर हे पहा छान फुलत आहे हे. तर हे बघा हे छान फुललेलं आहे, अशा पद्धतीने आपल्याला परतायचं आहे. तर आता हे तेजपानसुद्धा मी परतून घेते तेलावर. तर छान रंग आलेला आहे, काढून घेऊयात. तर आता मी हळकून टाकलेले. तर या पद्धतीने आपल्याला छोटे तुकडे करायचे आहेत आणि तेलावर चांगलं फुलू द्यायचं आहे त्याला. तर हे बघा छान फुलल्यानंतर आपल्याला हे काढायचे आहेत. आणि इथे मी आता खोबरंसुद्धा भाजून घेते. तर खोबरं छान आपल्याला खरपूस भाजायचं आहे, थोडासा काळपट रंग आला पाहिजे. तेल टाकून मी भाजून घेते. तर इथे मी तुकडे घेतलेले आहेत, तर तुम्ही किसून घ्या. खोबरं छान भाजलेलं आहे, काढून घेऊया. तर आता याच्यामध्ये आपल्याला कांदा भाजायचा आहे. तर कांदा भाजताना आपल्याला तेल खूप टाकायचं आहे. तर इथे मी मोठे 5 चमचे तेल टाकलेलं आहे आणि कांदा आपल्याला छान ब्राऊन करून घ्यायचा आहे. तर हा बघा आपला कांदा छान भाजलेला आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे, हा थंड होऊ देऊया. तर आता आपण हे मिरची पावडर मी जे घेतलेली ते बघते. मी तयार मिरची पावडर घेतलेली आहे. तर ही लवंगी मिरची पावडर आहे, ही मी अर्धा किलो घेतलेली आहे. संकेश्वरी मिरची पावडर ही म्हणतात त्याला. आणि ही जी आहे ही काश्मीरी मिरची पावडर मी घेतलेली आहे, खूप लाल रंग असतो याचा. तर अजून एक मी मिरची पावडर घेतलेली आहे 1/2 किलो. तर ही काश्मीरी मिरची पावडर 1/2 किलो आहे. आणि बेडगी मिरची पावडरसुद्धा मी 1/2 किलो घेतलेली आहे. तर असं एकूण प्रमाण 1 किलोचं आहे. आणि हा सर्व मसाला जो आहे 1 किलो मिरची पावडरसाठी आहे. तर आता आपण हे जे मसाले भाजून घेतलेले आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून पावडर बनवून घेऊया. तर इथे मी मोठ्या भांड्यामध्ये हे काढलेलं आहे, थोडं थोडं मी वाटून घेते. तर हे बघा हे मी वाटून घेतलेलं आहे. तर मोठ्या भांड्यामध्ये खूप बारीक नाही झालं, म्हणून मी छोट्या भांड्यामध्ये हे वाटून घेतलेलं आहे. तर हा मसाला आपण तेल टाकलेला आहे, त्यामुळे चाळता येणार नाही आहे, चाळणीतून तो पडणार नाही आहे. तर आपल्याला याच पद्धतीने टाकायचं आहे. जर तुम्ही मसाल्यांमध्ये तेल नाही टाकलं तर तुम्ही चाळून घेऊ शकताय. तर आता आपण हे खोबरंसुद्धा वाटून घेऊया. तर खोबरं प्लीज खिसूनच घ्या. अशा पद्धतीने जर तुकडे केला तर ते तुम्हाला वाटताना खूप प्रॉब्लेम येईल. तर माझ्याकडे तुकडे होते म्हणून मी हे वापरलेलं आहे. तर हे आपलं खोबरंसुद्धा वाटून झालेलं आहे. सर्व मी खोबरं वाटून घेतलेलं आहे. आणि इथे ओला मसाला जो आहे आपल्याला प्रत्येक वेळेला मीठ टाकून वाटायचा आहे. तर हे मी आता आलं आधी सुरुवातीला वाटून घेते. तर हे मीठ आपल्याला प्रत्येक वेळी ओल्या मसाल्यामध्ये टाकायचं आहे. खोबरं वाटले त्याच भांड्यामध्ये मी आलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून हे वाटून घ्यायचं आहे. तर ही बघा छान पेस्ट झालेली आहे. ही आपण या मसाल्यांमध्ये काढून घेऊया. तर याच पद्धतीने मी लसूणसुद्धा मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा मी वाटून घेते. तर हे लसूणसुद्धा झालेलं आहे, काढून घेऊया. तर आता मी कांदा वाटणार आहे. तर आपण हा भाजलेला कांदा काढून घेऊया. तर थोडासा मी काढलेला आहे, अजून थोडासा शिल्लक आहे. तर याच्यामध्ये आता मीठ टाकूया आणि हा थोडासा मिक्सरला फिरवून घेते मी. आणि याच्यातच मी आता कोथिंबीरही घालणार आहे. तर थोडंसं फिरवून घेऊया. हा राहिलेला कांदा अजून आहे. तर थोडंसं फिरवल्यानंतर मी कोथिंबीर सर्व टाकलेली आहे याच्यामध्ये आणि मिक्सरला फिरवून याची पेस्ट बनवलेली आहे. तर ही बघा ही पेस्ट आपली तयार आहे. तर राहिलेलीसुद्धा सर्व पेस्ट मी वाटून घेतलेले आहे. राहिलेलं सर्व मीठसुद्धा मी वाटून घेतलेलं आहे. सर्व मसाले मी यामध्ये टाकलेले आहेत. राहिलेलं सर्व कांदा आणि राहिलेलं सर्व मीठ मी मिक्सरला फिरवून याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता मी याच्यामध्ये 1/2 किलो आपण जी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे ती याच्यामध्ये टाकते. आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान रंग आलेला आहे. तर बेडगी मिरची पावडर आणि काश्मीरी मिरची पावडर खूप लाल रंग देतात. तर या जरूर वापरा,
तुम्हाला खूप लाल रंग हवा असेल तर तुम्ही बघू शकता खूप लाल अशा ह्या रंगाच्या आपल्या मिरची पावडर आहेत। तर मी हाताला थोडासा कागद घातलेला आहे प्लास्टिकचा आणि या पद्धतीने हाताने मिक्स करून घेते। तर दुसऱ्या हातालाही मी कागद घातलेला आहे आणि दोन्ही हाताने या पद्धतीने मी मिक्स करून घेते। तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने। तर अशा पद्धतीने तुम्ही झटकन घरच्या घरी मिरची पावडर आणून पटकन असं हे कोल्हापुरी तिखट बनवू शकता। तुम्हाला काही गडबडीच्या वेळी लागत असेल किंवा कामानिमित्त तुम्हाला होत नसेल तर अशा पद्धतीने जरूर करा। आणि मिरची पावडर वापरायची नसेल तर याच पद्धतीने तुम्ही 1 किलोचं मिरचीचं प्रमाण घेऊन असं हे कोल्हापुरी तिखट बनवू शकता। आणि खूप चविष्ट असं हे कोल्हापुरी तिखट आपलं तयार झालेलं आहे। आणि या पद्धतीने जरूर बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी मला जरूर कळवा। आणि आता हे तिखट आपल्याला चिनी मातीच्या बरणीमध्ये घालायचं आहे। तर बरणी आपल्याला स्वच्छ धुवून कोरडी करून उन्हामध्ये वाळवून छान थंड झाल्यानंतर हे आपलं तिखट भरायचं आहे। तर या पद्धतीने तिखट जरूर करून पहा। व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा। आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।